स्वागत आहे. आपण जो आजचा सेशन पाहणार आहोत यामध्ये आपण लॉ ऑफ सिंपल पेंडुलम पाहणार आहोत. काय पाहणार आहोत? लॉ ऑफ अ सिंपल पेंडुलम. तर बाळांनो लक्ष द्या. काल आपण आपल्या मागच्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण सिंपल पेंडुलम, कोनिकल पेंडुलम याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण सगळं बघितलं होतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं होतं की टी बरोबर 2 अंडर रूट L/G हा वाला आपण या ठिकाणी फॉर्म्युला प्रूफ केलं होतं, है ना? कोणता ते पण लक्षात घ्या थोडंसं. टी बरोबर 2 अंडर रूट L/G आणि फ्रिक्वेन्सी घेतलं होतं 1/2 अंडर रूट G/L. याच घटकावर आपण आता पुढे जाणार आहोत. यामध्ये फर्स्ट लॉ काय सांगताय बघूया. की पहिला लॉचं म्हणणं असं आहे, द पिरियड ऑफ अ सिंपल पेंडुलम म्हणजे कोण? टी. द पिरियड ऑफ अ सिंपल पेंडुलम म्हणजे कोण आहे? टी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर रूट ऑफ इट्स लेंथ. म्हणजे पहिला नियम समजला की पिरियड ऑफ अ सिंपल पेंडुलम इज डायरेक्ट म्हणजे टी इज ऑलवेज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कोण असते? अंडर रूट L. दुसरा लॉ काय होता की द पिरियड ऑफ अ सिंपल पेंडुलम इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू अंडर रूट किंवा स्क्वेअर रूट ऑफ ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी याने स्मॉल g. तिसरा काय होता? द पिरियड ऑफ अ सिंपल पेंडुलम डज नॉट depends on its mass. ओके. आणि चौथा जो याचा लॉ आहे बाळांनो ते म्हणजे द पिरियड ऑफ अ सिंपल पेंडुलम डज नॉट डिपेंड अपॉन किंवा डज नॉट डिपेंड ऑन इट्स एम्प्लिट्यूड. हे चारच्या चारही लॉ ऑफ सिंपल पेंडुलम बोर्ड एक्झाम मध्ये 2 वेळेस विचारण्यात आले होते. तुम्ही हे व्यवस्थितपणे लॉ पाठ करून घ्या. आता आपण पुढे जाणार आहोत. तर याच्या पुढचा पोर्शन आहे तो म्हणजे सिंपल पेंडुलम. कोण आहे? सिंपल पेंडुलम. आता सिंपल पेंडुलमचा पुढचा आहे तो म्हणजे सेकंड पेंडुलम. कोण आहे? सेकंड पेंडुलम. नेक्स्ट हॅशटॅग आहे आपला कोण आहे? सेकंड पेंडुलम. याची डेफिनेशन काय आहे बाळांनो माहित आहे का? द सिंपल पेंडुलम हुज पिरियड इज 2 सेकंड इज कॉल्ड. आता म्हणजे या ठिकाणी काय की प्रत्येक ऑसिलेशन किती सेकंड मध्ये व्हायला पाहिजे? 2 सेकंड मध्ये. मग आपल्याला माहित आहे की टी बरोबर 2 अंडर रूट L/G. परंतु आपल्याला सांगितलं की सेकंड पेंडुलम. मग या ठिकाणी टी बरोबर मी किती घेणार? 2 सेकंड है ना. मग या ठिकाणी जे L याच्यात दाखवलेलं आहे ते L म्हणजे LS घेतो. कारण का? लेंथ ऑफ अ सेकंड पेंडुलम. लेंथ ऑफ द सेकंड पेंडुलम. मग आपण काय करूया, ह्या ठिकाणी टीच्या ठिकाणी किती ठेवायचं? 2. हे 2 ला 2 हे अंडर रूट L/G आहे. इथे यस दिले म्हणून यस. स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड.
मग हे होणार 2चा वर्ग 4, पुन्हा 2चा वर्ग 4, हे पायचा वर्ग, आणि इथे एल एस बाय कोण असेल, जी है ना. मग याला इकडे पाठवून द्या, 4 म्हणजे जिथं कोण राहिला, पायचा वर्ग एल एस भागिले जी. पुन्हा हा 4 आणि 4 कटला म्हणजे इकडे कोण आहे, 1, 1 बरोबर पायचा वर्ग एल एस बाय जी. आता याला इकडे पाठवा, 1/π², ओके, इज इक्वल टू एल एस बाय जी. क्रॉस मल्टिप्लाय करायचं पण आपल्याला एल एस पाहिजे, मला इकडे पाठवून द्या. मग हे होणार जी अपॉन कोण, पायचा स्क्वेअर बरोबर कोण, एल एस. कोण आहे, एल एस. हा पूर्ण जो पोर्शन दिसत आहे स्क्रीनवर, हा सेकंड पेंडुलमचा आहे, ओके. आणि सेकंड पेंडुलम 100% पेपरमध्ये याच्यावर प्रॉब्लेम विचारायची शक्यता असते. तर असो, लक्ष द्या. आपण याच्यानंतर पुढे जाऊ बाळांनो. पुढचा पोर्शन जो आहे आपला व्हेरी इंटरेस्टिंग आहे, आणि ते म्हणजे अँग्युलर एसएचएम. अँग्युलर एसएचएम. आता अँग्युलर एसएचएम म्हणजे काय आहे, यासाठी आपण छोटीशी डायग्राम काढू. हे आपला रिजिड सपोर्टेड आहे. एक असं छान लेंथ मध्ये आपण एक छोटासा एक डिस्क घेऊया, ओके. आता ही जी डिस्क आहे, ओके, हे डिस्क या बाजूने रोटेट होत आहे, म्हणजे क्लॉकवाइज अँटी क्लॉकवाइज दोन्ही बाजूने. Metallic wire attached currently in a thin wire hanging from this rigid support. If the disc is slightly twisted about its axis along the wire and release, it is performing rotational motion partially in the clockwise direction and anti-clockwise direction sense. याला दोन्ही बाजूने क्लॉकवाइज मध्ये फिरणारे, अँटी क्लॉकवाइज मध्ये फिरणारे यामध्ये, आणि हे दोन्ही बाजूने फिरणारे जे ऑसिलेशन असते त्याला आपण अँग्युलर टॉर्शनल, याला आपण टॉर्शनल ऑसिलेशन असेही म्हणू शकतो. आणि याच्यामध्ये आपण एक उदाहरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्टेटमेंट बघा. याच्यामध्ये सांगितलेलं आहे द किंवा टॉर्क, आपण मॅग्नेट्यूड डायरेक्ट टुवर्ड द फिक्स्ड पोझिशन. तर टॉर्क इज डायरेक्टली, पहिल्यांदा आपण काय घेऊया, टॉर्क. टॉर्कचा सिम्बॉल असला आहे, टॉर्क इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कोण असते, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. अँग्युलर डिस्प्लेसमेंट ज्याला आपण थिटाला कन्सिडर करूया, आणि मायनस साइन देऊया का, कारण या ठिकाणी त्याने सांगितलं क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दोन्ही बाजूने याला फिरवायचं आहे, तो पण लक्षात ठेवा. टॉर्क बरोबर इथं लिहितो मायनस सी थिटा, याला नंबर देऊया 1. डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द साइन काढला आपण, आणि त्या ठिकाणी काय पुट केलं, मायनस सी. पण वी हॅव किंवा वी नो की टॉर्क बरोबर कोण असते, आय अल्फा, याला नंबर देऊया 2. फ्रॉम इक्वेशन 1 and 2 गिव्स, दोनोंची लेफ्ट हँड साइड सेम आहेत म्हणून आपण राईट साइडला काय करूया, कलेक्ट करूया. तर या ठिकाणी आय अल्फा बरोबर मायनस सी थिटा मिळेल. टॉर्क दोन्ही सेम आहे, पण आपल्याला माहित आहे की अल्फा बरोबर कोण असतो, डी वर्ग थिटा अपॉन डी टीचा वर्ग. म्हणून इथे लिहायचं आय डी वर्ग थिटा अपॉन डी टीचा वर्ग बरोबर मायनस सी थिटा, मायनस सी थिटा. आता पुढे काय करूया, या मायनस सी थिटाला आपण इकडे घेऊन टाकूया, म्हणजे असं होणार आय डी वर्ग थिटा अपॉन डी टीचा वर्ग प्लस सी थिटा बरोबर कोण आहे 0. हा मल्टिप्लिकेशन मध्ये आहे, याला डिवाइड मध्ये आणूया आपण. कसं, तर बघा, डी वर्ग थिटा अपॉन डी टीचा वर्ग प्लस सी अपॉन आय, थिटाला थिटा बरोबर 0. आणि हेच आपलं डिफरेन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम. डिफरेन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर एसएचएम. ओके,
पुढे जाऊया. याच्यामध्ये आता मॅग्नेटचं फॉर्मेशन आहे. ओके, हा तुम्हाला जे बाजूला दिसत आहे हा अँग्युलर एसएचएम ची पूर्ण डेरिवेशन आहे. आता हेच बाजूला एक डायग्राम घेऊया दुसरी, आणि ते तुमचं कोण असेल, मॅग्नेटिक व्हायब्रेटिंग इन अ युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. आता बघा, मॅग्नेटिक युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. आता व्हायब्रेटिंग राहिले. ओके, युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड. आता मला सांगा, युनिफॉर्म मॅग्नेटिक फील्ड म्हणल्यावर आपल्याला या ठिकाणी एक छोटीशी डायग्राम ड्रॉ करायची. सध्या तुम्हाला समजण्यासाठी सिंपल डायग्राम ड्रॉ करूया. तसे टेक्स्टबुक मध्ये ह्या डायग्राम असतातच. या ठिकाणी आपला हा एक बार मॅग्नेट क्रिएट करूया. हा वरच्या डायरेक्शन. हा जे प्रत्येक जण आहेत हे सगळे आपले बी आहेत. या ठिकाणी एन देऊया आणि या ठिकाणी एस. हा इकडं बी आहे आणि हा इकडे QMB आहे. ओके, आणि आपण याला जॉईन केला असं या ठिकाणी ट्रायंगल क्रिएट होत आहे. आपल्याला याचा काही विशेष नाहीये, आपल्या डेरिवेशनशी मतलब आहे. डायग्राम तर तुम्हाला काढणे प्रॅक्टिस इज मोस्ट इम्पॉर्टंट, तर लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आपला जो टॉर्क आहे, काय म्हणलं मी, टॉर्क. तर टॉर्क बरोबर MB साइन थीटा. MB साइन थीटा याला आपण नंबर 1 दिलो असतो, पण सध्या नको. आणि रिस्टोरिंग टॉर्कचा फॉर्म्युला आहे -MB साइन थीटा. -MB साइन थीटा. बट टॉर्क बरोबर कोण आहे, I अल्फा. टॉर्क बरोबर कोण आहे, I अल्फा. जर आपण याला नंबर 2 दिला तर हे काय फॉर्म्युला होणार, I अल्फा बरोबर -MB साइन थीटा. राईट आहे. मग मला सांगा, अल्फा बरोबर -MB बाय डिवायडेड बाय द अल्फा. इथं घेतला म्हणजे इथं आपण I घेऊया ना. इथं आपण I घेतलं, इकडं कोण उठला, साइन थीटा. ॲज अ स्मॉल थिंग, म्हणजे इथं आपण साइन थीटाच्या ठिकाणी जवळपास काय घ्यायलो, थीटाच. म्हणजे हे होईल अल्फा बरोबर -MB अपॉन I आणि बाहेर थीटा. बाहेर कोण, थीटा. पण या लिहिण्याची मॉडिफिकेशन असंही लिहिता येते. आपण याला कसं लिहू शकतो बाळांनो, तर याला आपण असं लिहिणार, अल्फा छेदात थीटा बरोबर -MB अपॉन I. लिहिलं इन मॅग्निट्यूड. अल्फा छेदात थीटा बरोबर MB बाय I. ओके, आणि याचं जर आपल्याला पिरियड फाइंड करायचं असेल, पिरियड ऑफ व्हायब्रेशन पर युनिट लेंथ, म्हणून इथं T बरोबर 2 पाय अंडर रूट स्क्वेअर रूट म्हणा, अंडर रूट म्हणा, अँग्युलर ॲक्सिलरेशन पर युनिट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. angular acceleration and angular displacement. ओके, म्हणजे आपला होणार T बरोबर 2 पाय अंडर रूट MB डिवायडेड बाय I. ला आपण जर सॉल्व करायला सुरू केलं तर हे होणार 2 पाय अंडर रूट I डिवाइड बाय MB.